नमस्कार, मी पांडुरंग चव्हाण. गेल्या एप्रिलमध्ये कोविड पॉझिटिव्ह झालो होतो. त्याच्या रिकव्हरीनंतर डॉक्टर अस्मितांची आयुर्वेदिक औषधं घेतली. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारचे पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स झाली नाहीत. सगळे हेल्थ पॅरामीटर अगदी लिमिटमध्ये आहेत. माझं नाव स्नेहल शिरसाट. मला कोविड झाला होता. त्यानंतर मला खोकला, दम लागणे, अशक्तपणा अशी लक्षणे होती. मी डॉक्टर अस्मिता यांच्याकडनं आयुर्वेदिक औषधं घेतली. त्यानंतर मला बराच आराम मिळाला व आता माझी प्रकृती व्यवस्थित आहे. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता आणि तुम्हाला निरोगी राखण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि आयुर्वेदाशी तुमची मैत्री करून देणाऱ्या वेदीफाय या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या भारतामध्ये कोविडच्या केसेस पुष्कळ प्रमाणात कमी होताना दिसत आहेत, परंतु पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स मात्र दररोज नवीन समोर येत आहेत. जगभरातील डॉक्टर्स आणि हेल्थकेअर प्रोफेशनल्स यांच्यासमोर हाच प्रश्न आहे की हे नवीन येणारे रोग किंवा नवीन येणारे कॉम्प्लिकेशन्स नेमके हँडल तरी कसे करायचे. मागे 2003मध्ये सार्स नावाच्या कोरोना जातीच्याच व्हायरसने अशाच प्रकारे धुमाकूळ घातला होता. सायंटिफिक स्टडीजमध्ये असे आढळून आले की सार्सग्रस्त जे पेशंट्स होते त्यांना जवळजवळ पुढील 24 महिने कार्यशक्तीचा अभाव किंवा श्वसन व संस्थेचे विकृती या प्रकारचे रोग आढळून आले. त्याचबरोबर जवळजवळ 40% लोकांमध्ये तब्बल पुढची 3.5 वर्ष क्रॉनिक फटीग हे सिम्पटम किंवा थकवा हे सिम्पटम आढळून आलं. कोविड होऊन गेलेल्या रुग्णांमध्ये अशाच प्रकारे थकवा, श्वास घेताना त्रास होणे, अंगदुखी, छातीत दुखणे, डोकं दुखणे, वरचेवर बारीक ताप येणे, तसेच गंधज्ञान आणि चवीच्या ज्ञानाचा अभाव या प्रकारची लक्षणे आढळून येत आहेत. तर काही गंभीर रुग्णांमध्ये अनिद्रा, नैराश्य, अंगात वरचेवर ताप येणे, अनएक्सप्लेन्ड फीवर्स, न्यूरोकॉग्निटिव्ह डिसऑर्डर्स जसं की मेंदूच्या मज्जातंतूंशी निगडीत आजार, तेवढेच नाही तर मेटाबॉलिक डिसरप्शन्स म्हणजे शुगर कंट्रोल न करता येणे कारण सूक्ष्म पचनामध्ये विकृती येणे. त्याचबरोबर काही गंभीर समस्या जसं की म्युकॉर्मायकोसिस किंवा थ्रॉम्बोएम्बॉलिक डिसऑर्डर्स म्हणजे रक्तामध्ये गुठळ्या होणे आणि त्यायोगे मृत्यू येणे. या ठिकाणी आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की कोरोना व्हायरस हा सर्वाधिक प्रमाणामध्ये श्वसन व संस्थेवरती अटॅक करणारा व्हायरस आहे. फुफ्फुसांच्या ठिकाणी तोडफोड करतो आणि जरी रुग्ण बरा झाला किंवा अगदी कोविड टेस्ट निगेटिव्ह आली तरी या व्हायरसचा काही अंश मात्र शरीरामध्ये शिल्लक राहिलेला असू शकतो. त्यामुळे हॉस्पिटल्समधनं घरी सोडल्यानंतरही काही लक्षणांवर तुमची बारीक नजर असली पाहिजे. त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा आहार विहार आणि योगा किंवा आसनं या गोष्टी फॉलो झाल्या पाहिजेत. हे नेमकं काय तर यासाठी आपण पुढील भागांमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओज घेऊन येत आहोत. पण आजचा आपला विषय आहे पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स आणि त्यामध्ये आयुर्वेदाची भूमिका आणि खास करून पंचकर्म आणि रसायन चिकित्सा. धातुक्षय आणि अग्निबांध्य या दोन्ही प्रकारे संप्राप्तीचा विचार करून मगच रुग्णाची चिकित्सा योजायला हवी. रोगाची अवस्था, गांभीर्य आणि रुग्णाचे बल अशा बऱ्याच पॅरामीटर्सवरती आयुर्वेद विचार करून मग औषध देत असतो. त्यामुळे सरसकट एकच औषध हे काही आयुर्वेदाला मान्य नाही. रुग्णाच्या अवस्थेनुसार आणि नेमके कोणते स्रोतस अफेक्ट झाले आहे त्यानुसार धातुक्षयासाठी सर्वप्रथम द्राक्षा, अमलकी, अश्वगंधा, गुडूची आणि अडुळसा यासारख्या रसायन वनस्पतींचा वापर वैद्याच्या निर्देशानुसार कमीत कमी 45 दिवस तरी घेतलं गेलं पाहिजे. याला आपण रसायन चिकित्सा असे म्हणतो. अगदी अबालवृद्ध सर्वांना आवडणारा आणि पचणारा च्यवनप्राश हा कल्प कमीत कमी 5 ते 10 ग्रॅम दिवसा या प्रमाणामध्ये घेतला गेला पाहिजे. हे श्वसन व संस्थेचं उत्कृष्ट टॉनिक आहे. त्यामुळे उरोरोग, हृदरोग, शिरोरोग या सर्व प्रकारच्या रुग्णांमध्ये अगदी निर्धोक देता येईल. तसेच मधुमेही रुग्णांमध्ये सुद्धा शुगर फ्री च्यवनप्राश 5 ते 10 ग्रॅम या मात्रेमध्ये दररोज घ्यायला काहीच हरकत नाही. सतत ताप येत असल्यास किंवा खोकला बरा होत नसल्यास वैद्यांच्या सल्ल्यानुसार पिप्पली रसायनाचे सेवन करायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर काही नैमित्तिक रसायन जसे की शिलाजित रसायन याचाही मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये अतिशय चांगला परिणाम पाहायला मिळालेला आहे. खास करून मधुमेहाचे जे रुग्ण असतात किंवा डायबेटिक पेशंट्स असतात त्यांच्यामध्ये अग्नीची चिकित्सा आणि ओजाची चिकित्सा करताना शिलाजित रसायनाचा अतिशय चांगला परिणाम पाहायला मिळतो.
या सर्व तक्रारींकरता 5ही प्रकारच्या शोधन प्रक्रियांचा अर्थात पंचकर्म चिकित्सांचा लाभ घेता येऊ शकेल. श्वसन व संस्थेशी निगडीत तक्रारींकरता सर्वप्रथम दीपन आणि आमपाचन करून त्यानंतर अभ्यंग, स्वेदन व कफ प्राधान्य असल्यास वमन तसेच पित्ताचे प्राधान्य असल्यास विरेचन चिकित्सा दिल्याने अतिशय सुंदर परिणाम बघायला मिळत आहेत. मनोबळ संस्थानांशी निगडीत आजारांमध्ये किंवा इतर न्यूरोलॉजिकल कंडिशन्समध्ये नस्य, उद्वर्तन, बस्ती अर्थात कर्म, काल आणि योग बस्ती किंवा काड्याचे म्हणजे आस्थापन, अनुवासन बस्ती तसेच शिरोधारा यासारख्या पंचकर्मांचे अतिशय सुंदर परिणाम दिसून येत आहेत. इतकंच नव्हे तर नैराश्य किंवा अनिद्रा यासारख्या ज्या छोट्या मोठ्या तक्रारी आहेत त्यासाठी नस्य चिकित्सा, खास करून स्नेह नस्याचा, उदाहरणार्थ मी अणुतेल किंवा क्षीरबला किंवा इतर तेलांचा वापर करते आणि फार सुंदर रिझल्ट्स बघायला मिळत आहेत. कार्डियक कंडिशन्समध्ये उरोबस्ती किंवा हृदबस्ती, पिझिनचिल, अभ्यंग व इतर बस्ती आदी इतर पंचकर्म चिकित्सांचा सुंदर प्रकारे लाभ करून घेता येऊ शकतो. हे सर्व सांगण्याचा माझा उद्देश हा आहे की ह्यासारख्या छोट्या मोठ्या तक्रारींसाठी आयुष्यभर एखादी गोळी खात बसण्यापेक्षा आपण आयुर्वेदिक चिकित्सांचा लाभ घ्यावा आणि ह्यातनं पटकन बरे व्हावे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती इतरांशी नक्की शेअर करा, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतं की या लक्षणांकरता आयुर्वेदिक चिकित्सा उपलब्ध आहेत. आणि आमचा चॅनल आवडत असेल तर तो लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.